छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला होता आणि आता सोमवारी राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पाऊस झालाय। विशेष म्हणजे मराठवाड्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय। जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह दुपारी जोरदार पाऊस झाला। जालना जिल्ह्यामध्ये भाटेपुरी इथे वीज पडून एका तरुणाचा मृत्यू झाला। मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वीज पडून जनावरं दगावल्याचं सुद्धा वृत्त आहे। तर तिकडे कोल्हापूर, नाशिक आणि बुलढाण्याला पावसानं झोडपून काढलं। हजारो हेक्टरवरील कांदा, आंबा आणि डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। तसंच नाशिक जिल्ह्यातील हजारो हेक्टर क्षेत्रावरील कांदा, आंबा, डाळिंब पिकांचं नुकसान झालंय। हे दृश्य आपण पाहतोय। मराठवाड्याला अवकाळीचा तडाखा बसलेला आहे। कोल्हापूरला अवकाळीनं झोडपून काढलेलं आहे। अनेक ठिकाणी झाडं कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत। तर नाशिकमध्ये सुद्धा अवकाळीचा कहर पाहायला मिळाला।